चला तर मंडळी, दुपारच्या जेवणासाठी सात्विक अशी थाळी, ती म्हणजे मोड आलेले मूग आणि फणसाची बियाची थपथपीत अशी भाजी, गरमागरम तांदळाची भाकरी आणि माहेरचा देवगडचा हापूस आंबा आहे. आता ही चमचमीत अशी दुपारची सात्विक अशी थाळी बघितल्यावर तोंडाला पाणी सुटतं. तर व्हिडिओला सुरुवात करूया. मोड आलेले मूग आहेत, फणसाच्या बिया आणि आता कुकरमध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे. त्याचबरोबर कढीपत्ता घालायचा भरपूर सारा. कढीपत्ताची फोडणी दिल्यानंतर एक टोमॅटो चिरून बारीक चिरलेला आहे किंवा तुम्ही कांदासुद्धा वापरू शकतात. आता तयार केलेलं कांदा खोबऱ्याचं वाटप घालायचं 2 चमचे आणि चांगलं परतून घ्यायचं. आता आपल्याला मालवणी मसाला किंवा तुमच्याकडे जो काही साठवणीतला मसाला तो घाला. लाल तिखट, हळद आणि हा किचन किंग मसाला, त्यामुळे फ्लेवर अजून छान लागतो. हिंग घालायचं आणि चांगलं आपल्याला मीठ घालायचं आहे आणि छानपैकी आपल्याला हा वाटपामध्ये सर्व मसाले परतून घ्यायचे आहे आणि थोडंसं पाणी घालून पुन्हा आपल्याला चांगलं एकजीव करायचं आहे. तुम्ही बघू शकतात कलर सुरेख आलेला आहे. आता आपल्याला मोड आलेले मूग आणि फणसाच्या बिया घालायच्या आहेत. सगळं काही एकजीव करायचे आहेत मसाल्यामध्ये आणि आपल्याला गरजेनुसार पाणी घालून थपथपीत भाजी बनवायची आहे म्हणून भाजीच्या वर पाणी घातलेलं आहे. जर तुम्हाला आमटी करायची असेल तर वाटपाचं आणि पाण्याचं प्रमाण वाढवा. आता कुकरच्या 5 ते 6 शिट्ट्या करायचा. आता भाजी झालेली आहे, त्याचबरोबर आपल्याला तांदळाची भाकरी थापलेली ती मी घातलेली आहे. थापल्यावर पाणी घालायचं आणि पाणी सुकल्यानंतर भाकरी पलटून घ्यायची आहे. आता आपल्याला भाकरी सगळीकडून कडेकडेने जशी आपण चपाती शेकून घेतो अगदी त्याच प्रकारे कडेकडेने आपल्याला भाकरी दोन्ही साईडने चांगली भाजून घ्यायची आहे. आणि तुम्ही बघू शकता टम्म अशी फुगलेली ही भाकरी आहे. एकदम अशी गरमागरम भाकरी आणि त्याचबरोबर ही भाजी, वा असं दुपारचं सात्विक असं जेवण आपलं तयार झालेलं आहे. आणि ही गरमागरम भाकरी मी चाळणीवर काढत आहे. कुकर थंड झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता भाजीचा रंग एकदम मस्त आहे, दिसत आहे. आणि आपलं फणसाच्या बियासुद्धा चांगल्या शिजलेल्या आहेत. 4 ते 5 शिट्ट्यामध्ये भरपूर सारी कोथिंबीर घाला आणि गरमागरम ताटलीमध्ये सर्व करा. आता मी या प्लेटमध्ये ही भाजी काढून घेत आहे आणि आपलं तयार झालं आहे दुपारचं मूग आणि फणसाच्या बियाची भाजी.